नमस्कार, शालिनी प्लस बातमीपत्रामध्ये मी सुनील आपलं स्वागत करतो. बातमीपत्राच्या सुरुवातीला पाहूयात हेडलाईन्स. टिपू सुलतान जयंतीवरून कर्नाटकचे राजकारण तापले, जयंतीला होतोय विरोध. नोटबंदीचा त्रास सर्वसामान्यांना, राहुल गांधी यांची मोदी सरकारवरती टीका. बीडमध्ये पत्नी आणि मुलीची हत्या करून युवकाची आत्महत्या, परिसरात हळहळ. नाशिकच्या शेतकऱ्यांचा अनोखा उपक्रम, बनवला 30 फूट नांगर. आणि उस्मानाबादमध्ये वाहतुकीची कोंडी, सुट्ट्यांमुळे होतीये आई तुळजाभवानीच्या दर्शनासाठी गर्दी. आता पाहूया सविस्तर वृत्त. टिपू सुलतान जयंतीवरून कर्नाटकचे राजकारण चांगलेच तापलेले पाहायला मिळत आहे. गेल्या वर्षी काँग्रेसने जयंती साजरी केली होती, यावेळी देखील मोठ्या प्रमाणामध्ये विरोध झालेला होता. मात्र तरी देखील यावर्षी जयंती साजरी करणारच असा निर्धार सरकारने केल्याने राजकारण चांगलंच तापलंय. कोणी कितीही विरोध केला तरी 18व्या शतकातील शासक टिपू सुलतान यांची जयंती नियोजित दिवशी साजरी केली जाईल असे कर्नाटक सरकारने स्पष्ट केले आहे. भारतीय जनता पक्ष आणि श्रीराम सेनेचे समर्थक जयंती विरुद्ध आंदोलन करत आहेत. भाजपने टिपू सुलतान यांना अत्याचारी शासक असल्याचं म्हटलं आहे, तर केंद्रीय मंत्री अनंतकुमार हेडगे यांनी टिपू सुलतान हिंदू विरोधी होते, मग त्यांची जयंती साजरी करण्याची गरज काय असं म्हटलं आहे. गेल्या वर्षी काँग्रेस सरकारने जयंती साजरी केली होती, त्यावेळीही मोठ्या प्रमाणात विरोध झाला होता. शिवाय लोकांच्या हितासाठी राज्य सरकारने टिपू सुलतानची जयंती साजरी करू नये, फक्त मुस्लिम समुदायाला खुश करण्यासाठी ही जयंती साजरी केली जात असल्याचे भाजप नेते आणि कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री कर्नाटक सरकारने कार्यक्रमाचे स्थळ विधानसभा व्यतिरिक्त गैरराजकीय ठिकाणी केले आहे. भाजपचा तीव्र विरोध पाहता गृहमंत्री जी परमेश्वरा यांनी पोलीस अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन योग्य प्रकारे कायदा आणि सुव्यवस्था हाताळण्याचे आदेश दिले. तर कोणी अधिकारी कार्यक्रमात बाधा आणण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करावी, तर कोणी अधिकारी कार्यक्रमात बाधा आणण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असा इशारा मुख्यमंत्री HD कुमारस्वामी यांनी दिला आहे. ब्युरो रिपोर्ट, शालिनी प्लस, दिल्ली. नोटबंदीचा त्रास हा सर्वसामान्यांना सर्वात जास्त झाला असून काळ्या पैशावाले मात्र देशातून फरार झाले असे राहुल गांधी यांनी म्हटलंय. छत्तीसगडच्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचार सभेत राहुल गांधी बोलत होते. छत्तीसगड विधानसभेच्या पहिल्या टप्प्याच्या निवडणुकीला 9 तारखेपासून सुरुवात झाली आहे. काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी हे प्रचार दौऱ्यावरती आहेत. दरम्यान नक्षलग्रस्त भागांचा आढावा त्यांनी घेत प्रचारसभा घेतली आहे. एका सभेत बोलताना त्यांनी नोटबंदीवरून मोदी सरकारवरती हल्लाबोल केला. राहुल गांधी म्हणाले, नोटबंदीदरम्यान सर्वसामान्यांनी लांबच लांब रांगा लावल्या, मात्र कुणीही काळा पैसा असणाऱ्यांना या रांगेमध्ये पाहिलं नाही. नीरव मोदी, विजय मल्ल्या, ललित मोदी आणि मेहुल चोक्सी हे आपले पैसे घेऊन देशातूनच फरार झाले. छत्तीसगडमध्ये 12 नोव्हेंबर रोजी विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील मतदान पार पडणार आहे. दरम्यान 9 ते 10 नोव्हेंबर या 2 दिवसात राहुल गांधी 5 प्रचारसभा घेऊन रोड शोही करणार आहेत. प्रचारसभेच्या पहिल्या दिवशी शुक्रवारी ते मुख्यमंत्री रमण सिंग यांच्या मतदारसंघ असलेल्या राजनांदगाव येथे सभा घेणार आहेत. दरम्यान नोटबंदीच्या दुसऱ्या वर्षपूर्तीनिमित्त भाजप आणि काँग्रेसमध्ये जोरदार टीका टिप्पणी पाहायला मिळाली. छत्तीसगड की जनता गरीब है, मगर छत्तीसगड गरीब नहीं है. छत्तीसगड के पास पैसे की कोई कमी नहीं है. बोला था मोदी जी ने, स्वयं बोला मुझे प्रधानमंत्री बनाओ, मैं किसानों का कर्जा माफ कर दूंगा. मुझे प्रधानमंत्री बनाओ, किसानों को बोनस दूंगा. मुझे प्रधानमंत्री बनाओ, किसानों को सही दाम दिलवा दूंगा. मुझे प्रधानमंत्री बनाओ, किसानों की रक्षा करूंगा. मैं आपसे पूछना चाहता हूं,
धान पे आपको क्या एमएसपी मिलती है? क्या वायदा किया था? वायदा क्या किया था? 2100 मिलता है? नहीं। चने पे क्या एमएसपी का वायदा किया था? 4400 मिलता है? नहीं। तो मैं आपको बताता हूं, मोदी जी आए, रमन सिंह जी आए, वायदे करते हैं 15 लाख सही दाम, ये वो वायदे नहीं पूरे किए। अब आप मेरी बात सुनिए, पंजाब में चुनाव हुआ, ऐसी ही मीटिंग में मैंने कहा, देखिए पंजाब में कुछ भी हो जाए, कांग्रेस पार्टी की सरकार आएगी तो किसान का कर्जा माफ होगा। फिर मैं कर्नाटक गया, कर्नाटक में चुनाव था, मैंने वहां भी कहा देखिए चाहे कुछ भी हो जाए किसानों का कर्जा माफ होगा। अब आप पंजाब में किसी को जानते हो, फोन लगाओ। ब्यूरो रिपोर्ट, शालिनी प्लस, दिल्ली। तो शांत आणि संयमी होता, मात्र त्याने हत्या आणि आत्महत्या सारखं टोकाचं पाऊल का उचललं कोणास ठाऊक। ऐन सणासुदीच्या काळात हृदय पिळवटून टाकणारी ही घटना बीडच्या नामदेव नगरमध्ये घडली आहे। काय आहे प्रकार, पाहूयात ही बातमी। ऐन सणासुदीच्या काळात बीडच्या नामदेव नगर इथे स्मशान शांतता पसरली आहे। त्याचं कारणही असंच आहे, याच घरातील गणेश शिंदे या वाहन चालकाने स्वतःची पत्नी शीतल आणि 5 वर्षांची मुलगी श्रावणी या दोघांची हत्या करून स्वतः गळफास घेऊन या जगाचा निरोप घेतलाय। घटना मध्यरात्रीची आहे, 2 दिवसांपूर्वी पती पत्नीत भांडण झालं होतं। काल रात्री गणेश घरी आला आणि त्याने हे कृत्य केलं। सकाळी घटना उघडकीस आली, शेजारच्या लोकांनी पोलिसांमध्ये कळवलं आणि पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन मृतदेहांचा पंचनामा केला। मयत शीतल आणि 5 वर्षांची श्रावणी यांचा मृतदेहाची तपासणी करण्यात आली, मात्र पोलिसांना त्यांच्या शरीरात कसलेच निशाण दिसले नाही। त्यांचा गळा दाबून हत्या केल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला। यावेळी गणेशच्या खिशातून एक चिठ्ठी सापडली, या चिठ्ठीमध्ये एका व्यक्तीचं नाव लिहिलं आहे। हा व्यक्ती कोण आहे, त्याच्यामुळेच हे हत्याकांड आणि आत्महत्या घडली का, याचा तपास पोलीस करत आहेत। आम्हाला फोनद्वारे माहिती भेटली की संत नामदेव नगर इथे आहे की नाही, एका ठिकाणी 3 लोक मयत अवस्थेत झाले दिसलेले आहे की नाही, 3 लोक मयत झालेले आहे अशी माहिती भेटल्यावरून आम्ही ताबडतोब स्टॉपचं तिथे गेलो। आम्ही बघितलं संत नामदेव नगरमध्ये गणेश शिंदे यांच्या घरी आम्ही गेलो, तिथं बघितलं तर त्याच्या अंगणामध्ये शेवगाच्या झाडाला गणेश सूर्यभान शिंदे वय 30 वर्ष हा स्वतः गळफास घेऊन लटकलेला तिथं दिसला। प्राथमिक दर्शनाचा आम्ही जितके ते सायंटिफिक इव्हेंट्स जे काही आहे पुराव्यासाठी आम्ही स्पेशल आमचं आई बाईक एक आमची टीम सगळी बोलावली। हां, अगोदर त्या गणेश शिंदे सूर्यवांच्याचं आम्ही इन्क्वेस्ट पंचनामा केला, व्यवस्थित पंच चांगले लोक बोलावून कारवाई केली। नंतर आम्ही त्याच्या घरी गेलो, त्याच्या घराच्या आतमध्ये बेडरूममध्ये त्याची बायको शीतल वय वर्ष त्याचं 26, मुलगी श्रावणी अंदाजे 5 वर्ष वय एका विवर दोन्ही मयत स्थितीत दिसल्या। 2 वेळी पंचासमोक्ष आम्ही त्याला सविस्तर आम्ही त्याचं इन्क्वेस्ट पंचनामा केला। सर, चिठ्ठीमध्ये मयताच्या एका खिशामध्ये चाकू होता, मग असं काही इंजुरी दिसलं नाही। ते चिठ्ठी त्याची सापडलेली आहे, त्या चिठ्ठीमध्ये हे जे काही झालं त्याला कारण एक त्यांनी एक दिलीप क्या नाम आहे उसका दिलीप थोडा त्याचं नाचं नाव हे जे काही घडलं त्याला त्याचं नाव त्यांनी दिलेलं आहे। मग ते चौकशीचा विषय आहे, चौकशीनंतर आम्ही ते बघता येईल त्याला काय करता येईल। नाही, अजून काही लक्षात नाही आलेलं आहे। प्रथमदर्शनी अंगावर कुठल्या इंजुरी नाही, गळा दाबलेल्या जे काही इंजुरी वगैरे काही आम्हाला काही दिसून नाही आल्या। तिन्ही PM साठी आम्ही पाठवलेले आहे, आणि ते नंतर ते आल्यानंतर आम्ही सविस्तर कामी आपण करतो। आणि त्याची चिठ्ठी आहे त्याची बी सविस्तर उच्च पातळीवरती हँडरायटिंग एक्सपर्ट करून आपण ती पूर्ण चौकशी करू आणि नंतर ते काय तर आपण कायदेशीर कारवाई करू। गणेश एका खासगी वाहनावरती चालक म्हणून नोकरीला होता, तो शांत आणि संयमी होता, मात्र काही दिवसांपासून सासरवाडीच्या लोकांसोबत आणि त्याच्या पत्नीसोबत कौटुंबिक वाद होत होते। दिवाळीच्या सणानिमित्त गणेशने सुट्टी घेतली होती, काही दिवस तो सासरवाडीत राहिला होता, तिथेच त्याच्या सासरच्या लोकांसोबत कुरबुर झाली।
याच वादातून पत्नी आणि मुलीची हत्या करून स्वतः आत्महत्या केल्याचा कयास नातेवाईक व्यक्त करत आहेत. मुलगा सून आणि नात आता या जगात नसल्याने गणेशच्या आईचे अश्रू थांबायचं नाव घेत नाही आहे. झालं असं नवरा बायकोचं, ते आम्हाला काही सांगितलं नाही, काही कळू दिलं नाही. आणि रोज येऊनही आपलं झोपलो तर आम्ही आपलं त्यांची ते घरात आमचं आम्ही तीन खोल्यात तीन कुटुंब आमचं आम्ही झोपलो होतो. आणि काहीच माहितीच होऊन दिलं नाही आम्हाला. ह्याच्यापूर्वी कधी काही याचे काही भांडे बिंडे काय झाले का? आता नवरा बायकोची सारखीच होत होते बरं, सारखी होत होते. आणि ह्या दिवाळीच्या आधी ते कामाला असतो तर सुट्टीवर बी होतात, मग घरी मग काही सांगत नसं, बोलत नसं, काय नसं, आपलं घरातच करायचं, खायचे, बसायचं, झोपायचा. म्हणलं सणाचं जाऊ नको बाबा बाहेर कुठं, काही नाही दुसरं. मग आता कुणी काय म्हणलं का काय असं अजिबात काहीच कळलं नाही. बाहेरचं काही होते कोणाचं भांडणं वाद काही? बाहेरचं काही नाही, तिच्या घरचे म्हणजे तिच्या सासरवाडीचं आणि तेच, दुसरं कुठं काही नव्हतं. तुमचं कधी काही बोलणं झालं का आमचं? काही नाही आलं तरी बी आमचं नुसते समजून सांगायचं. आम्ही त्यांना हे आणि ह्या नवरा बायकोला समजूनच सांगायचे. तुम्हाला प्रकार कधी समजला असं घडलं? हे सकाळी 5 उठले मालक आमचे, उठत येत तेच आधी. आणि ते उठले लगी बसाय गेले तर त्याला तिकडं असं उभा राहिल्यावर दिसले तर जे ह्याच्या त्या शेवग्याच्या खोडात. आणि मग पुन्हा लागले ते तिथंच आरडाय रडाय, पुन्हा मी आले उठून. मग ऐन सणासुदीच्या काळात झालेल्या हत्या आणि आत्महत्येमुळे बीड शहरात एकच खळबळ माजली आहे. पतीपत्नीच्या भांडणात या निरागस 5 चिमुरडीचा नाहक बळी गेल्याने परिसरामध्ये हळहळ व्यक्त होती आहे. सुभाष बोराडे, शालिनी प्लस, बीड. नाशिकच्या शेतकऱ्यांनी एक अनोखा उपक्रम राबून 20 मेहनतीने 30 नांगर बनवून तो जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्या शेजारी बसवला आहे. पाहूयात हे वृत्त. नाशिकच्या शेतकऱ्यांनी एक अनोखा उपक्रम राबून आपल्या 20 मेहनतीने 30 नांगर बनवून तो नांगर नाशिकच्या मध्यवर्ती ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर लावून बलिप्रतिपदेचा दिवस विविध मान्यवरांना बोलून साजरा केला. यावेळेस गिनीज बुक ऑफ रेकॉर्डचे नाशिकचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी नितीन रोटे पाटील यांना गिनीज बुक ऑफ रेकॉर्डचे सर्टिफिकेट देऊन सन्मानित केले. या ठिकाणी स्वाभिमान संघटना स्वाभिमानी संघटनेच्या माध्यमातून नितीन पाटील यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी केला जातोय. निश्चितच आज बालप्रतिपदा आहे आणि आपल्या संपूर्ण बळीराजाचं जे अवजार आहे नांगर, याची 30 जागतिक अशी इतकी मोठी नांगराची प्रतिकृती या ठिकाणी करण्यात आली. याचं जागतिक रेकॉर्डही गिनीज वर्ल्डमध्ये झालेलं आहे. निश्चितच या माध्यमातून आजच्या दिवसामध्ये आपण नेहमी म्हणतो की इडापिडा जाऊ आणि बळीचं राज्य येऊ, तर निश्चितच एक चांगलं असं सगळ्यांना वेदण्यासारखं शेतकऱ्यांचा अवजाराच्या कडं लक्ष वेधण्याचं काम या संकल्पनेतून झालं आहे. निश्चितच ज्यावेळेस शेतकरी समृद्ध होईल त्यावेळेस हा भारत समृद्ध होईल, याच माझा हा दृष्टिकोन आहे. निश्चितच मला असं वाटतं की या संकल्पनेच्या माध्यमातून जे काही प्रयत्न यांनी नितीन पाटील यांनी केले मनापासून त्यांचं अभिनंदन. शेतकऱ्याचा अशी काहीतरी वस्तू मोठ्यातली मोठी बनवावी की त्याची कुणीतरी दखल घ्यावी म्हणून एक भला मोठा असा बळीराजाचा आम्ही नांगर आजच्या दिवशी बनवलेला आहे. असं म्हणतात की जगाच्या कल्याणासाठी संतांची विभूती, तसंच ह्या जगाच्या कल्याणासाठी शेतकऱ्यांची सुद्धा फार मोठी आहुती आहे आणि त्याचंच एक प्रतीक म्हणून आम्ही ही जमीन नांगरण्याचं जे साधन आहे, ही पृथ्वी जी काही सुजलाम सुफलाम आहे ती या बळीराजाच्या जीवावर आहे, या शेतकऱ्याच्या जीवावर आहे. आणि ही या जमिनीतून सोनं काढण्याचं काम आणि जगाला सुखी करण्याचं काम या नांगराद्वारे शेतकऱ्यांनी केलेलं आहे म्हणून आज आम्ही हे शेतकरी साहित्याचं. अमोल जाधव, शालिनी प्लस, नाशिक. दीपावलीच्या सणानिमित्त सध्या शासकीय सुट्ट्या असल्याने महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या दर्शनासाठी राज्यासह आंध्र, कर्नाटक तसेच इतर राज्यातून मोठ्या प्रमाणामध्ये भाविक तुळजापूर नगरीमध्ये दाखल होत असतात. मात्र शहरात मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी निर्माण होऊ शकते याची पूर्वकल्पना असून देखील संबंधित प्रशासनाने कोणतीही कारवाई केलेली नाही, त्यामुळे शहरामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी होताना दिसते आहे.
सध्या सर्वत्र सुट्ट्या असल्याने देवी दर्शनासाठी लाखो भाविक राज्य परिवहन महामंडळाच्या बसने तसेच खासगी गाड्या घेऊन तुळजापूर नगरीमध्ये दाखल होत आहेत. शहरात पार्किंगची व्यवस्था असताना देखील प्रशासन याकडे गांभीर्याने लक्ष देत नसल्याने नो पार्किंगचा बोर्ड असलेल्या ठिकाणी देखील वाहने पार्क केली जात आहेत. तसेच मंदिर परिसरात आणि बस स्थानक परिसरामध्ये रस्त्यावरती देखील मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी होताना पाहायला दिसत आहे. या ठिकाणी नगरपालिका आणि वाहतूक पोलीस प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देऊन भाविकांचा त्रास कमी करावा अशी मागणी होत आहे. दिवाळी करू की एका दिवसासाठी दिवाळी करू का नको, आम्ही जो रस्ता असतो ऑफिसला या दिवशी आम्ही दिवाळी साजरी करत आहोत. दिवाळी संदर्भात त्यांनी सांगितले की पुजारी स्वतः गाड्या लावून घेतो, त्या संबंधित आम्ही त्यांच्यावर कारवाई करू असं आश्वासन दिलेलं आहे. फोन आणि संबंधित निरीक्षक राजेंद्र बोपडे साहेबांना फोन लावला, त्यांनी फोन उचलला ना, फोनच उचलले नाही का की 5 ते 6 कॉल करून त्यांना आणि बस स्टँड परिसरात तर खूप ट्रॉफिक जाम होता. तिन्ही राष्ट्रीय महामार्ग आहे, उस्मानाबाद, नळदुर्ग, लातूर या परिसरात एकही ट्रॉफिक कॉन्स्टेबल उपलब्ध नसल्यामुळे पोलीस प्रशासनाचं दुर्लक्ष होत आहे. वारंवार लोकांचा तक्रार जाऊनसुद्धा पोलीस प्रशासन एक बी प्रकारचा कारवाई तत्काळ केली नाही आणि ट्रॉफिक हवालदार नेमणूक केली नाही. त्या संबंधात संबंधित पोलीस निरीक्षक किंवा ट्रॉफिक हवालदार त्यांच्यावर संबंधित कायदेशीर काय असं ती तत्काळ नेमणूक करण्यात यावी ही आमची महाराष्ट्र नवनिवासी. आनंद साखरे, शालिनी प्लस, उस्मानाबाद. आयुष्यात ज्या जन्मदात्यांनी प्रकाश आणण्याचा प्रयत्न केला, ज्यांनी जीवन तेजोमय केलं, अशा कुटुंबातील कुलदीपक या जन्मदात्यांना विसरले आहेत. अशाच एकाकी पडलेल्या वृद्धांसोबत अमरावतीच्या लढा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी दिवाळी साजरी केली आहे. पाहूयात ही सकारात्मक बातमी. अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातील गुरुकुंज मोजरीत वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांच्या संस्थेत एक वृद्धाश्रम आहे. या वृद्धाश्रमात जवळपास 50 वृद्ध हे आयुष्याच्या संध्याकाळी दुःख वेचत दिवाळीचे दिवे लावतात. ज्या पोटच्या मुलांना तळहाताच्या फोडाप्रमाणे जपले तेच मुले त्यांना विसरले, त्यामुळे त्यांनी दिवाळी ही अंधारातच जाऊ नये म्हणून मुले असूनही आपल्या दिवाळीच्या सणाला घरी परत नेत नसल्याचे दुःख मनाला जास्त बिंबवू नये म्हणून या वृद्धांच्या दुःखांवरती मायेचे आणि आपुलकीचे पांघरून घालत लढा संघटनेच्या वतीने वृद्धाश्रमामध्ये ही दिवाळी साजरी करण्यात आली. अखिल भारतीय गुरुदेव स्वामंडळातील जे वृद्धाश्रम आहे त्या वृद्धाश्रमामध्ये दरवर्षी भाऊबीजेच्या दिवशी आम्ही हा उपक्रम घेतो. त्याचं कारण असं की हे जे वृद्ध लोक वृद्धाश्रमात आहेत यांचं सगळे सोयरे असूनही ते लोक येत नाही, मग त्यांची जी उणीव वाचते ती आम्ही पूर्ण करतो. त्यांचे सख्य जरी येत नसेल, आमचं रक्ताचं नातं जरी नसेल, परंतु आमचं एक कर्तव्य आहे की त्यांची सेवा करणे, त्यांना गोडदोड खाऊ घालणे, त्यांचं उठणं लावणे, त्यांना नाहूमाखू घालणे, अभ्यंगस्थान देणे हा त्यामागचा उद्देश आहे. त्यांच्याही जीवनामध्ये तेवढाच आनंद भेटला पाहिजे जेवढा आम्हाला मिळतो. म्हणून आमच्या आयुष्यातलं जेवढं की आनंद आहे आम्ही तो वाटण्याचा तो प्रयत्न करतो या दिवशी. सर, किती वर्षापासून हा उपक्रम चालू आणि त्या वृद्धांच्या काय प्रतिक्रिया असतात? आम्ही किमान 12 ते 13-14 वर्ष झाली आम्ही हा उपक्रम करतो. नित्यनेमानं आम्ही सगळे कार्यकर्ते मिळून हा कार्यक्रम करत असतो आणि वृद्धांच्या अतिशय भावनिक काही प्रकट व्यक्त झालेले आहेत. काही जे वृद्ध आहेत ते अक्षरशः रडतात, परंतु आम्ही त्यांना दिलासा देतो की तुमचा सख्खा जरी मुलगा नसेल, सख्खी जरी मुलगी नसेल, सख्खी जरी सून नसेल, पण आम्ही आहो, आम्ही सगळेजण आपले तुमचेच आहो, या आम्ही अशी भूमिका तिथं नेहमी मांडत असतो. यावेळी वृद्धांचे वाढलेले नखे, केस, दाढी काढून सुगंधी उठणे, साबणाने आंघोळ घालून दिली, नवे वस्त्र परिधान करून गोड धोडाचे जेवण वृद्धांना देण्यात आले. लढा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या आदराने वृद्धाश्रमातील वृद्ध मात्र गहरून गेले. यावेळी लढा संघटनेचे कार्यकर्ते आणि अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. स्वप्नील उमप, शालिनी प्लस, तिवसा, अमरावती. बातमीपत्रामध्ये वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची, तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा शालिनी प्लस. एक मिनिट, जानते मेरे बाप कौन है? भाई साहब कौन नहीं जानता,
1892 में वो पहले भारतवासी थे जो ब्रिटिश पार्लियामेंट में इलेक्ट हुए थे। उनकी किताब पावर्टी एंड ब्रिटिश रूल इन इंडिया ने ही अंग्रेजों की लूट के बारे में हम हिंदुस्तानियों की आंखें खोल दी थी। आप पारसी लोग जो हैं हमारे देश की शान हैं। मैं आपको पारसी दिख रहा हूँ। आप पारसी नहीं है? आप पारसी नहीं है, है? आप दादा भाई नौरो जी के बेटे, मतलब ये रोड आपके बाप की नहीं है? मैंने कब कहा ये रोड मेरे बाप की है? ਤਾਂ ਫਿਰ ਬਿਨਾਂ ਸੀਟ ਬੈਲਟ ਪਾਏ ਫੋਨ 'ਤੇ ਗੱਲ ਕਰਦੇ ਹੋਏ ਸ਼ਰਮ ਨਹੀਂ ਆਉਂਦੀ ਤੁਹਾਨੂੰ? ਹੈਲੋ, ਪੈਸੇ ਭਰ ਦੇਣਾ ਭਾਅ ਜੀ। ਫਰਜ਼ ਕਰੋ ਇਹ ਰੋਡ ਮੇਰੇ ਬਾਪ ਦੀ ਹੁੰਦੀ ਫਿਰ ਤਾਂ ਮੈਂ ਉਹਨੂੰ ਵੀ ਫੜ ਲੈਂਦਾ। ਆਪਕੀ ਔਰ ਸਭ ਕੀ ਸੁਰੱਖਿਆ ਕੇ ਲਈ ਟ੍ਰੈਫਿਕ ਨਿਯਮੋਂ ਕਾ ਕਿਰਪਾ ਪਾਲਨ ਕੀਜੀਏ ਕਿਉਂਕਿ ਰੋਡ ਕਿਸੀ ਕੇ ਬਾਪ ਕੇ ਨਹੀਂ ਹੈ। ਸ਼ਾਬਾਸ਼। ਸੜਕ ਸੁਰੱਖਿਆ ਜੀਵਨ ਰਕਸ਼ਾ। ਵਿਸ਼ਰਾਂਤੀ ਨੰਤਰ ਬਾਤਮੀ ਪੱਤਰ ਮਧੇ ਪੁਨਃ ਇੱਕਦਾ ਆਪਲਾ ਸਵਾਗਤ। ਪਵਿੱਤ ਪੁੜੀਲ ਰੁੱਤਾ। विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेते धनंजय मुंडे यांनी वृद्ध आश्रमात जाऊन दिवाळी साजरी केली। आंबेजोगाई तालुक्यातील घाट नांदूर येथे असलेल्या गुरुदास सेवा या वृद्धाश्रमामध्ये मुंडे यांनी दिवाळीचा सण साजरा केला। तसेच दिवाळीचे फराळ आणि नवीन कपड्यांचे वाटप देखील त्यांनी केले। परळीपासून जवळच असलेल्या घाट नांदूर येथे गुरुदास सेवा आश्रमामध्ये अनेक वृद्ध महिला पुरुष निराधार राहत आहेत। या आश्रमाचे पालकत्व धनंजय मुंडे यांनी स्वीकारले असून दिवाळी भाऊबीजेचे औचित्य साधत त्यांनी आश्रमाला भेट देऊन या वृद्ध मंडळींसोबत दिवाळीच्या फराळाचा आनंद घेतला। त्यांच्याशी आस्थेवाईकपणे चर्चा केली। तसेच वृद्ध महिलांना साडी चोळी, पुरुषांना धोतर कपडे, टॉवेल, हिवाळा असल्याने चादर असे गरम कपड्यांचे वाटप देखील त्यांच्या हस्ते करण्यात आले। सुभाष बोराडे, शालिनी प्लस, बीड। दिवाळी सणाच्या निमित्ताने संवेदना युवा मंच कारंजा यांच्या वतीने कारंजा शहरातील गरीब कुटुंबासोबत दिवाळी सण साजरा करण्यात आला। त्यांना फराळ वाटप देखील करण्यात आलं। भारतीय संस्कृतीत दिवाळी सण मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येतो। या आनंदामध्ये गरीब कुटुंबांना देखील सामील करून घेत संवेदना युवा मंचने समाजापुढे एक आदर्श ठेवला आहे। पाहुयात ही सकारात्मक बातमी। फटाक्यांवरती व्यर्थ खर्च करण्यात येतो ज्यामुळे प्रदूषण होऊन पर्यावरणाची हानी होते आणि फटाक्यांच्या आवाजामुळे ध्वनी प्रदूषण देखील होते। हा फटाक्यांचा आवाज आजारी व्यक्तींच्या जीवावर देखील बेतू शकतो। कारंजा घाडगे शहरातील युवकांनी एकत्र येऊन स्थापन केलेल्या संवेदना युवा मंच या सामाजिक ग्रुपने फटाके न फोडता प्रदूषणमुक्त दिवाळी साजरी केली आणि नागरिकांना तसे आवाहन देखील केले। तसेच फटाकेच्या वाचलेल्या पैशातून गरीब कुटुंबांसोबत दिवाळी साजरी करण्यात आली। प्रवीण कोल्हे सर यांनी कार्यक्रमाची रूपरेषा सांगितली आणि कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे यांनी मार्गदर्शन केले। तसेच कार्यक्रमाला कारंजा शहरातील युवा आणि संवेदना युवा मंचचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते। जगरहाटी चालू आहे आणि या जगरहाटीमध्ये सर्व प्रकारचे लोक आहे, अत्यंत गरीब आहे आणि खूप श्रीमंत आहे आणि मध्यम वर्गही आहे। आज आमच्या समाजामध्ये चित्र बघतो की एका ठिकाणी लोक हॉटेलमध्ये जाऊन हजार हजार रुपयाची थाली जेवतात आणि त्या थालीमध्ये धड 10 रुपयाचं जेवत नाही आणि बाकीचं उष्ट टाकून चालले जातात। फॅशन म्हणून ते तिथे जेवायला जातात आणि एक कुटुंब असं आहे की ज्याला भिक्षा घेऊन दारावर जावं लागते भिक्षा मागण्यासाठी, की ज्याला अन्नाचा घास नाही। आता त्यामध्येही काही लोक असे आहे की आळशी असतात, काहींना काम करायच्या जीवावर येते आणि म्हणून ते कटोरं घेऊन दारोदारी फिरतात, भिक्षा मागतात, अनेक पाहतो आपण। जर काम केलं तर प्रत्येकाला रोजीरोटी मिळते आणि त्या रोजीरोटीतून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो, पण बरेच लोक पाहतो आपण। विलास नवघरे, शालिनी प्लस, वर्धा। मोदी सरकारने 59 मिनिटांमध्ये बेरोजगारांना कर्ज देण्याची घोषणा केली। यावरती काँग्रेसने वर्ध्याच्या भारतीय स्टेट बँकेच्या मुख्य शाखेमध्ये जाऊन कर्जाची मागणी केली। दरम्यान काँग्रेस पार्टीच्या वतीने आंदोलन देखील करण्यात आलं। वर्ध्याच्या काँग्रेस नेत्यांनी थेट बँक मॅनेजरला गाठून घेराव घातलाय। मोदी सरकारच्या 59 मिनिटांमध्ये मिळणाऱ्या लोनची मागणी काँग्रेस नेत्यांनी जेव्हा स्टेट बँकेच्या मॅनेजरला केली तेव्हा बँक मॅनेजरचे उत्तर म्हणून अशा लोन देण्यासंबंधी अजून कोणत्याही सूचना RBI कडून आली नसल्याचे सांगितले, त्यामुळे संतप्त होत नारेबाजी कार्यकर्त्यांनी यावेळी केली। यावेळी स्टेट बँकेच्या मॅनेजर यांनी उपहासात्मक उदाहरण देऊन काँग्रेस नेत्यांची समजूत काढून दिली। 59 मिनिटांमध्ये आताच मोदींनी सांगितलं आहे की आम्ही बेरोजगारांना लोन देऊ। आम्ही बँकेच्या मॅनेजरला फॉर्म मागायला गेलो आम्ही सर्व कार्यकर्ते की असं काही आपल्या जो योजना आलेली आहे का की 59 मिनिटांमध्ये जर काही कागदपत्र आम्ही जमा केले तर आम्हाला कर्ज मिळेल, कारण आमचे सर्वांचे MIDC मध्ये प्लॉट आहे,
बेरोजगारांचे सर्वांचे प्लॉट आहे, आम्हाला तिथे उद्योगधंदा टाकायचा. तर त्यांनी सांगितलं की मी फुकेने 5 चिड़िया उडवल्या म्हणे, मारल्या म्हणे, तसंच ते आहे म्हणे. अजूनपर्यंत आमच्याकडे कोणतंही सर्क्युलर किंवा GR आलेला नाही म्हणे. आणि रिझर्व्ह बँकेकडून आम्ही वर्तमानपत्रात वाचलं की 100 दिवसात याची मुदत आहे ह्या कर्जाची, 100 दिवसाच्या आज आपल्याला या सर्व ही योजना होणार आहे. तर अजूनपर्यंत इथे कोणतंच मोदी खोटे बोलते हे बँक मॅनेजर साहेबांनी कबूल केलं. हा, माननीय मोदी साहेब खोटे बोलत आहे हे बँक मॅनेजर साहेबांनी कबूल केलेलं आहे. विलास नवघरे, शालिनी प्लस, वर्धा. शाहूवाडी तालुक्यातील शिराळे वारून येथे घरास आग लागून सुमारे लाखांचे नुकसान झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही, मात्र ऐन सणासुदीच्या काळात संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाल्याने हळहळ व्यक्त होते आहे. शाहूवाडी तालुक्यातील शिराळे वारूंपैकी सोंडुलकरवाडी येथील रामचंद्र दामाजी सोंडुलकर, लक्ष्मण दामाजी सोंडुलकर आणि शिवाजी दामाजी सोंडुलकर यांच्या राहत्या घरास काल रात्री 12:45 दरम्यान अचानक आग लागली. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र आगीत सुमारे 2.5 लाखांचे नुकसान झालंय. आगीचे कारण मात्र समजू शकलेले नाही. मंगळवारी रात्री 12:45 दरम्यान रात्रीच्या वेळेला घराला आग लागली. यावेळी घरातील सगळेजण गाढ झोपेत होते. अचानक कसला तरी आवाज झाल्याने घरातील मंडळी जागी झाली. बघतात तर घराच्या छताला आग लागली होती. घरातील लोकांनी जवळच्या लोकांना फोनवरून संपर्क साधला. रात्रीची वेळ असल्याने लोक जमा होण्यास वेळ लागला. आगीचे रौद्र रूप पाहून गावातील सरपंच रवींद्र शेडगे, संजय सोंडुलकर, सर्जीराव पाटील यांच्यासह तरुणांनी मोटारीच्या पाण्याने आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. या आगीत प्रापंचिक साहित्य, धान्य, घराच्या छताचे सर्व साहित्य जळून खाक झाले. यामध्ये सुमारे 2.5 लाख रुपयांचे नुकसान झाल्याचं सांगितलं जात आहे. रात्री उशिरा आग आटोक्यात आणण्यात ग्रामस्थांना यश आलं. बुधवारी सकाळी 10:00 दरम्यान घटनास्थळी पंचनामा करण्यासाठी गावचे कोतवाल बाबूराव ढिगे, पोलीस पाटील अनिल साखरे, ग्रामस्थ कृष्णा पाटील, शंकर ढवळे आदी उपस्थित होते. या आगीमुळे ऐन सणासुदीच्या काळात अपंग असलेल्या रामचंद्र सोंडुलकर, लक्ष्मण सोंडुलकर, शिवाजी सोंडुलकर यांच्या कुटुंबियांना बेघर होण्याची वेळ आली आहे. मी रामचंद्र दामाजी सोंडुलकर, तालुका सावडी, जिल्हा कोल्हापूर, मुक्काम पोस्ट शिराळे वारू, एका हाताने अपंग आहे आणि रात्री 12:45 दरम्यान अचानक माझ्या घराला आग लागल्यामुळे एकदम हानी, शेतीचे आपले धान्य वगैरे याची भरपूर हानी झालेली आहे. घराचं भरपूर प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. पण वर लोकांना, ग्रामस्थांना वगैरे फोन करून बोलवल्याच्या नंतर त्यांनी थोडाफार सहकार्य करून आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी पण झालेलं नुकसान जे आहे ते म्हणजे आपल्याला पेलण्यासारखं नाही आहे, एवढं नुकसान झालेलं आहे. मी रात्री मला 12:45 दरम्यान यांनी फोन केल्यानंतर मी ताबडतोब इथे हजर झालो. हजर झाल्यानंतर सर्व ग्रामस्थांना फोन वाटे, रात्र असल्यामुळे फोन वाटे मी सर्वांना कळवलं. त्यानंतर सर्व ग्रामस्थ जमा झाले. त्यानंतर पाण्याची सोय म्हणून आम्ही शिपायाला फोन केला व शिपायानं पाणी ताबडतोब सोडल्यामुळे पाण्याच्या पायपा घेऊन लोक वर घरावरती चढून विजवण्याचा आटोघाट तिने प्रयत्न केला आणि चांगल्या पद्धतीने यशस्वी झाला. त्या पद्धतीने ही आता अजूनपर्यंत ही आग धुमत आहे, ही तुम्ही पाहताय. अशा तऱ्हेने प्रशासनाने कळवण्याची व्यवस्था मी सगळी फोनद्वारे केलेली आहे. भगवान देवकर, शालिनी प्लस, शिराळा. शेवटी पुन्हा एक नजर टाकूया त्याच्या हेडलाईन्स वर. टिपू सुलतान जयंतीवरून कर्नाटकचे राजकारण तापले, जयंतीला होतोय विरोध. नोटबंदीचा त्रास सर्वसामान्यांना, राहुल गांधी यांची मोदी सरकारवरती टीका. बीडमध्ये पत्नी आणि मुलीची हत्या करून युवकाची आत्महत्या, परिसरात हळहळ. नाशिकच्या शेतकऱ्यांचा अनोखा उपक्रम, बनवला 30 फूट नांगर. आणि उस्मानाबादमध्ये वाहतुकीची कोंडी, सुट्ट्यांमुळे होतीये आई तुळजाभवानीच्या दर्शनासाठी गर्दी. तुर्तास बातमीपत्रामध्ये वेळ झाली तेच थांबण्याची. ताज्या अपडेट आणि घडामोडींसाठी पाहत राहा शालिनी प्लस, प्रतिबिंब वास्तवतेचा. नमस्कार.